वर्धा विधायक डॉक्टर पंकज भोयर ने कहा था कि नागपुर जाने वाले कार्यकर्ता कमी नहीं है। इस बयान से बीजेपी के आम कार्यकर्ताओं में गुस्सा है। बीजेपी विधायक के इस बयान से बीजेपी के पुराने नेता भी नाराज है और इसे अपमानजनक बयान की पूर्व बीजेपी सांसद सुरेश वाघमारे ने निंदा की है। विधायक के इस प्रकार पर सांसद सुरेश वाघमारे ने नाराजगी जताते हुए कहा, लेकिन वरिष्ठ अधिकारी इस संबंध में कोई कार्रवाई नहीं कर रहे हैं। जिनकी दो तीन पीढ़ियां भाजपा में शामिल हो गई, उन्हें हरामखोर कहना कितना सही है। भाजपा कार्यकर्ताओं की पार्टी है, कार्यकर्ताओं से चलती है। जिस व्यवस्था में न्याय नहीं मिलता, सम्मान नहीं मिलता और व्यवस्था अपमानजनक होती है, उस व्यवस्था से विद्रोह करने की ताकत भाजपा कार्यकर्ताओं में है। इसलिए मैं कार्यकर्ताओं के साथ मजबूती से खड़ा हूँ। बीजेपी के पूर्व सांसद सुरेश वाघमारे ने बयान दिया है कि वह खड़े है। मी भारतीय जनता पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून गेले अनेक वर्षापासून काम करत आहे। पक्षाने बरंच काही मला दिलेलं आहे, परंतु सध्याच्या या अर्धा दिवसामध्ये पक्षांतर्गत ज्या घडामोडी घडत आहे त्या घडामोडीमुळे मला प्रचंड वेदना आणि त्या वेदनामुळं आज मला आपल्या समोर यावं लागत आहे। 2 सप्टेंबरला वर्धेमध्ये एक भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये आमदार डॉक्टर पंकज भोयर यांनी नागपूरला जाणारे कार्यकर्ते हरामखोर आहेत असे विधान केले। भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने, कार्यकर्त्यांच्या दृष्टीने हे अत्यंत वाईट आणि वाईटच आहे। खरंच ते बोलले का? खरंच त्यांनी हा शब्द प्रयोग केला का? याची शहानिशा केल्यानंतर जिल्ह्याच्या अध्यक्षांनी सुद्धा सांगितलं की हे खरं आहे। आणि गेले 8 दिवस होऊन सुद्धा त्यांच्या या विधानावर पक्षाच्या कुठल्याही वरिष्ठ नेत्यांनी कॉग्निजन घेतला नाही। त्या संदर्भात संबंधित व्यक्तीने कुठं दिलगिरी व्यक्त केली नाही आणि हा विषय प्रचंड तापदायक आहे, भाजपच्या कार्यकर्त्यासाठी अत्यंत क्लेशदायक आहे। आणि अशा स्थितीत मी जेव्हा विचार करतो की भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, आदरणीय नितीनजी गडकरी असो, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असो, त्यांनी अनेकदा म्हटलेलं आहे का हा पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा पक्ष कार्यकर्त्यांमुळे चालतो। आणि एवढंच नव्हे तर भारतीय जनता पक्षाच्या रथाची चाकं म्हणजे कार्यकर्ता आहे, इथपर्यंत मान सन्मान कार्यकर्त्यांना मिळतो। आणि हे दोन्ही नेते बरेचदा पाहिलं की यांचा ताफा जर जात असेल आणि एक छोटासा कार्यकर्ता जर समजा कुठे उभा असेल तर यांनी तो ताफासुद्धा थांबवून त्या कार्यकर्त्यांचा मान सन्मान केला, त्याच्याशी 2 शब्द बोललेले आहे। एवढी मोठी कार्यकर्त्यांची इज्जत आणि किंमत भारतीय जनता पक्षामध्ये असताना कार्यकर्त्यांना हरामखोर म्हणणं हे अत्यंत क्लेशदायक आणि वेदनादायक आहे। आणि आपण मी तरी असे विषय ऐकून घेऊन शांत बसू शकत नाही अशी स्थिती आहे। सध्या भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकांमध्ये ही मंडळी जर समजा आपल्या दावणीला बांधलेले कार्यकर्ते असं गृहीत धरून, त्यांना कर्मचारी समजून, वेडबिगार समजून जर त्यांच्याशी वागणूक करत असेल तर हे चांगलं नाही। भारतीय जनता पक्ष उभा करत असताना 3-3 पिढ्या ह्या त्यामध्ये गेलेल्या आहेत, अनेकांनी आपले घरदारं बर्बाद केलेल्या बर्बाद झालेले आहे, अनेकांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून काम केलेलं आहे। आजही आम्ही पाहतो ग्रामीण भागात जाताना की घरावर पत्रे आहे आणि तुळशी दाराच्या समोर आहे, परंतु त्यांनी भारतीय जनता पक्ष सोडलेला नाही अशी स्थिती आज वर्धा जिल्ह्यामध्ये प्रमुख कार्यकर्त्याच्या माध्यमातून एवढा पक्ष मोठा आणि बळकट झालेला आहे। आणि आज 8 दिवस होऊन सुद्धा या गोष्टीची वरिष्ठांनी दखल घेतली नाही, त्याच्यामुळं मला आज हा विषय करावा लागत आहे। मी या घटनेचा खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी निषेध करतो आणि उद्या
पार्टी कार्यालयामध्ये 2 वाजतापासून तर 6 वाजतापर्यंत मी या घटनेच्या विरोधात छोटंसं आत्मक्लेश आंदोलन करतो की या माध्यमातून वरिष्ठांना पक्षश्रेष्ठींना सद्बुद्धी द्वारे आणि ज्यांनी कोणी हे शब्द प्रयोग केले त्यांनासुद्धा त्यानिमित्त परमेश्वर सद्बुद्धी देव अशी विनंती करतो। आणि एक गोष्ट परत या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि ज्या व्यवस्थेमध्ये न्याय मिळत नसेल, ज्या व्यवस्थेमध्ये सन्मान होत नसेल, जी व्यवस्था अपमान करत असेल त्या व्यवस्थेच्या विरोधात बंड करून उभं राहण्याची ताकद ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची मी फार जवळून पाहिलेलं आहे आणि त्यामुळं या गोष्टीचा सोक्षमोक्ष लागल्याशिवाय आणि कार्यकर्त्यांसाठी मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं आज या ठिकाणी जाहीर करतो। आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसापासून तर 2 ऑक्टोबरपर्यंतचा जो एक सप्ताह आहे या सप्ताहामध्ये संपूर्ण जिल्हाभर प्रवास करून कार्यकर्त्यांच्या खऱ्या कार्यकर्त्यांच्या ज्यांनी आपल्या पक्षाप्रती समर्पण दिलेलं आहे या सप्ताहामध्ये सर्वांच्या भेटीगाठी घेऊन याचं निरसन करण्याचा प्रयत्न प्रामुख्याने करेल। एवढीच आज या ठिकाणी बोलतो, धन्यवाद। मिशन न्यूज के लिए वर्धा से संवाददाता की रिपोर्ट।